नमस्कार मित्रांनो, मी क्रांत पाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आता मी चाललोय कामावर आणि आज नुकताच पाऊस पडून गेलाय, त्यामुळे रस्ता ओला आहे। जो नजारा दिसतोय ना, खरंच खूप छान वाटतंय। आणि जर कामावर जाऊन जर असा रस्ता असेल तर अजून काय होईल। इकडे बनी आत्याचं घर आहे। तर मित्रांनो, आता आलोय कामावरून। सकाळी कामाला गेलो होतो आणि आता सुद्धा पाऊस पडतोय। माझ्या मागे बघू शकता, रस्ता ओला आहे आणि पावसाला आज दुपारनंतर संध्याकाळी सुरुवात झाली बऱ्यापैकी। सकाळी थोडासाच शिंतडला होता आणि आता पण ह्या साईडला नाही, पण मोडगागर साईडला वगैरे बऱ्यापैकी पाऊस पडला। इकडे पण कमीच पडलाय, थोडा फक्त रस्ता ओला केलाय। तर बघू शकता, एवढाच पाऊस फक्त पडलाय इकडे। इकडे बनी आत्याचं घर आहे। कुठे आतोय? जातोयस कुठे? हा, का चालवतोय सायकल? अशीच म्हणजे कशी? तर आता घरी आलोय आणि अजून बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळतं, नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू। तर मित्रांनो, कामावरून घरी आलोय आणि केस कापायला देतोय। त्याआधी आपल्याला जोत्यावर थोडं पाणी मारायचंय। तर इकडे पाऊस काय एवढा जास्त पडलेला नाही, त्यामुळे आपल्याला थोडं पाणी मारावं लागेल। तर वरती आताच पाणी मारायला गेलो होतो आणि हा पाऊस आला आता, त्यामुळे पाणी मारून झालं आणि पाऊस आला आणि आता केस कापायला जायचंय। चाललोय, मोबाईलला पिशवी घेतो, नाहीतर मोबाईल भिजेल। आपल्याला काय आता परत आंघोळ करायची आहेच। केस कापायला आलो इथे, पण लाईट गेलाय आणि पाऊस पडतोय आणि ढग गडगडतात, विजा चमकायला लागल्यात आणि वातावरण काहीसं असं झालंय। पावसाने नेमका लाईट सुद्धा गेला, त्यामुळे इथे नाश्ता बस करायला थांबलो। तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 8 आणि मी गेलो होतो केस कापायला। केस कापून आता रात्री 8 वाजता घरी आलोय। घरी आलो असतो लवकर, परंतु लाईट गेली होती आणि मशीन मारायची होती, त्यामुळे लाईट नसेल तर केस कापू शकत नव्हतो। पण लगेच थोड्या वेळात लाईट आली आणि आता पाऊस मोठा सर पडून जात नाही, मोठी थोडा रिपरिप बारीक पाऊस पडतोय, त्यामुळे आणि मध्ये मध्ये गडगडते, म्हणजे वरच्या साईडला कदाचित गडगडत असेल जास्त किंवा जास्त पाऊस पडत असेल, त्यामुळे लाईट जाते। आता फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि असा आपला आजचा डेली व्लॉग होता। व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच कोणत्यातरी नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या।